नमस्कार, आज आम्ही ह्या व्हिडिओत सुरणा कूट करचे पळोवया। हे सुरणा कूट करचे काम जाय ल्हान सुरणा तुकडो, चटणी करचे जाय 3 सुकी मिरसांग, थोडीशी हिंग, 7-8 उडदा डाळ, थोडीशी आमसण, चिमटभर मेथी, 1 वाटी सोय। फडनाक जाय तेल, सासव आणि सुकी मिरसांग, रुचीक मीठ। सुरणाची बारीक तुकडी कापून घेवका आणि तातूंत थोडे मीठ घाल 10 मिनिट उदा सुटच्या दवरका। दहा मिनिटानंतर सुरण घट्ट हातान पिळून तातूंतली मिठा उदक काढून उडोवका। आता थोडेशी तेलात हे सुरण तांबडी जातपर्यंत भाजून घेवका। गॅसा फ्लेम लो दवरून हळूहळू ते भाजून घेवका, तांबडी जाऊन कुरकुरी जावका। भाजच्याक खोबरेल तेल यूज केल्यार ताची टेस्ट आनी वाढता। सुरण कुरकुरी भाजून जाल की ते सेपरेट आयदनात काढून घेवचे आणि त्याच कायलीत थोडेशी खोबरेल तेलात चटणीक जायशी सामान भाजून घेवका। सगळ्यात पहिली तेलात मेथी आणि उडदा डाळ जरा तांबडी जातपर्यंत भाजून घेवचे। ती उडदा डाळ जरा तांबडी जावचे लागली की तातूंत भितर हिंग आणि सुकी मिरसांग घालून ते बी एक थोडेशी वेळ भाजून घेवचे। मिक्सरात सोय, आमसण, भाजील, मेथी, उडदा डाळ आणि मिरसांग घालून थोडीशी उदक घालून गंध मसाला वाटून घेवचो। हे आमगेर चटणी। आज चटणीक फडणी दिव्या, ताचे खातीर खोबरेल तेलात सासव आणि सुकी मिरसांग जरा भाजची। सासव पुटपुटील की फडणे रेडी जाले। तयार केल्ली चटणीक पावच तितले मीठ आणि हे फडणे घालून घेवचे आणि बरे करून मिक्स करून घेवचे। एक आयदनात चटणी आणि एक आयदनात भाजून दवरिल्ली सुरणा तुकडी दवरचे आणि जेवची वेळार सुरणा तुकडे चटणीत घाल ताबडतोब पाडचे, म्हणजे ते कुरकुरी उरतात। चटणी जरा धबधबी उरका, खूप सुकी उरच्या ना। सुरणा तुकडी घाली की ते सुरण आणि चटणीतलं उदक ओढून घेता आणि चटणी खूप सुकी सुकी जाता। सुरणा कूट रेडी असा। तुम्ही बी हे घरात ट्राय करा, कस लागल म्हण कमेंट करून कळया। आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगे चॅनल सबस्क्राईब करा। धन्यवाद।